संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये हापूस आंब्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे। दरवर्षीपेक्षा यावर्षी गुढीपाडव्याला होणारी आवक जास्त असल्यानं आंब्यांचे दर सुद्धा खाली आले आहेत। सध्या दिवसाला 60 ते 65 हजार हापूस आंब्यांच्या पेट्या APMC मार्केटमध्ये येत आहे। यामध्ये कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मधून साधारण 45,000 हापूस पेटी येत असून 15 ते 20,000 पेट्या कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश मधून दाखल होत आहेत। आंबा जास्त येऊ लागला असल्यानं दर सुद्धा सध्या कमी झालेले आहेत। पिकलेला हापूस आंबा 600 ते 1600 रुपयांपर्यंत डझन विकला जात असून हिरवा आंबा 400 ते 1000 रुपयांना विकला जातोय। दरम्यान राज्यात 3 ते 4 दिवस अवकाळी पाऊस पडत असला तरी कोकणात तो पडला नसल्यानं आंब्यांवर याचा परिणाम झालेला नाहीये। यावर्षी मार्च महिन्यात मोठी आवक असली तरी एप्रिलमध्ये हापूस आंब्यांची आवक कमी राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत। रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केल्यास हजारो हेक्टरवर आंबा बागा असून त्यातून दरवर्षी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होते। कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या 2 जिल्ह्यांतून गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत आंबा बागायतदार आपल्या हापूस व्यवसायाची सुरुवात करतात। मोठ्या प्रमाणात पेट्या बाजारात दाखल होतात। सर्वसामान्यांपासून प्रत्येक जण यावेळी आंबा खरेदी करतो। यंदा कोकणातून गुढीपाडव्याच्या मुहूर्ताला नवी मुंबईतील वाशी मार्केटमध्ये जाणाऱ्या पेट्यांची संख्या वाढली आहे। शिवाय इतर राज्यातील आंबाही दाखल झालाय। त्यामुळे आंब्यांचे दर सुद्धा कमी झाल्यानं ग्राहकांना मनमुरादपणे आंबा खाता येणार आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।